तमाम गोवेकरांची एक भावना आहे की शिवसेना येथे येते आणि जाते, मधल्या काळात काही करत नाही. हे खरं आहे आणि हे खरं असल्यानंतर मी अत्यंत प्रामाणिकपणाने ही जी काही आमची चूक म्हणा, त्या चुकीचं कारणसुद्धा मी आपल्याला सांगितलेलं आहे, पुन्हाही सांगतो. मान्य करून यापुढे मात्र असं होणार नाही, कारण यावेळेला प्रथमच मी संजय राऊतांसारखा एक जबाबदार नेता गोव्यासाठी संपर्क नेता म्हणून दिलेला आहे. माझ्यासोबत दीपक केसरकर आहेत आणि यापुढची शिवसेनेची वाटचाल ही अत्यंत गांभीर्याने आम्ही गोव्याच्या भूमीला आणि गोव्याच्या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून करू. जागा किती लढवणार या प्रश्नाला उत्तर देताना मी म्हणेन, काल माझी वेलिंगकरांशी चर्चा झालेली आहे. तत्वतः आम्ही दोघंही सोबत राहून पुढची वाटचाल करण्याचं आमचं नक्की झालेलं आहे. येत्या काही दिवसांमध्ये संपूर्ण गोव्याचा एक आराखडा आमच्या डोक्यात जो आहे, त्यांच्या डोक्यात जो आहे, त्याच्यावरती विस्ताराने चर्चा होईल आणि मग ती चर्चा झाल्यानंतर जागा किती आणि जागा कोणत्या हा तेव्हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर दिलं जाईल. मी अजूनही निवडणुका ह्या विषयाला हात लावलेला नाही. ह्याचं कारण असं, ज्या वेळेला आपण युतीसाठी चर्चा करत असतो त्यावेळेला युती झाल्यानंतर साधारणपणे ठळक मुद्दे कोणते घ्यायचे, कोणत्या विषयाला आपण स्पर्श केला पाहिजे, कोणते विषय हे जनतेच्या जीवाभावाचे आहेत, ते घेऊन आपण निवडणुकीला सामोरं जायचं असतं. आणि म्हणून मी असं ठरवलं की कालच्या माझ्या भाषणात किंबहुना या भेटीमध्ये प्रत्यक्ष निवडणूक मुद्द्यांना, प्रचाराच्या मुद्द्यांना मी हात घातलेला नाही. दिवाळीनंतर जेव्हा आमची चर्चा पुन्हा होईल तेव्हा आमच्या युतीची एक आउटलाईन ठरेल, आमचा वचननामा ठरेल आणि मग नंतर मात्र प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात होईल. मी आज कोणत्याही विषयावरती भूमिका मांडणं हे थोडंसं घाईगर्दीचं ठरेल. त्याच्यासाठी मी पुन्हा जेव्हा येईन तेव्हा पूर्ण भूमिका ठरवून येईन आणि तेव्हा मात्र तुमच्या निवडणूक विषयाच्या प्रत्येक प्रश्नाला मी अगदी सखोलपणाने उत्तर देईन. गोव्यात कुठे युती आहे? गोव्यात नाही पण महाराष्ट्रात आहे ना. पण मी इथे हो, पण इथे राहून मी गोव्यातल्या महाराष्ट्रातल्या भाजपबद्दल कुठे काय बोलतोय? मी गोव्यातल्या भाजपबद्दल बोलेन. नाही, पण त्यांचं आणि आमचं वैर कुठे? आम्ही कॅथलिकबद्दल किंबहुना पहिल्या प्रथम मी शिवसेनेची भूमिका नीट सांगतो. आम्ही हिंदुत्ववादी आहोतच, ते मी कधी नाकारलेलं नाही, नाकारणार नाही. पण आमचं हिंदुत्व हे दुसऱ्या धर्माचा द्वेष करणारं नाही. आमचं हिंदुत्व हे अत्यंत स्पष्ट आहे. जो या देशाला आपलं मानतो तो आपला आहे आणि आजपर्यंत कधीही कुठेही कॅथलिक धर्म असेल किंवा कॅथलिक लोकांबरोबर आमचा कधी वादविवाद झालेला नाही आहे. इथे गोव्यामध्ये जी शांतता आहे, जो एकोपा आहे, तो कुठेही बिघडू न देता आम्हाला तरीसुद्धा आम्हाला आता गोव्यात लोक का बोलवतात, गोव्यात शिवसेनेला का लोक स्वीकारतात, याचा अर्थ त्यांना शिवसेनेबद्दल एक विश्वास आहे. तो विश्वास घेऊन आम्ही पुढे जातोय. म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं की मी निवडणुकीच्या कोणत्याही मुद्द्याला आज स्पर्श करत नाही. कारण युती एक मिनिट, युतीची बोलणी आमची ही चालू आहेत. मराठी ही आमची मातृभाषा आहेच आणि कालच मी सांगितलं की पाऊल टाकतानाच कुठे भाषिक वाद व्हावा अशी माझी इच्छा नाही आहे. कालसुद्धा मी म्हटलेलं आहे की इतर सर्वांचा मान राखून, जसं मराठी माझी मातृभाषा आहे, माय मराठी, कोकणी माझी मावशी आहे, दोन्ही सख्या बहिणी आहेत, जसं कोकण पट्टा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. एक चांगलं काही घडवत असताना उगाच कुठेतरी भडकाभडकी होईल असं मी कोणतेही काम करणार नाही. अँटी बी जे पी हा क्रायटेरिया नाही आहे. इथे गोवेकरांना ज्या गोष्टी अपेक्षित होत्या त्या झालेल्या दिसत नाहीत. ते संपूर्ण अधिकार मी वेलिंगकरांकडे दिलेले आहेत. कारण त्यांना जर का वाटत असेल की महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, कारण तो सुद्धा महाराष्ट्रवादी म्हणून एक आहेच ना पक्ष, मराठी भाषेचा तुम्ही जो काही उल्लेख केला, आमच्या मराठी भाषेची आमच्याबरोबर येणारा, हिंदुत्वाबरोबर एकत्र येणारे असे सगळे पक्ष जे कोणी चांगल्या भावनेने एकत्र येऊ इच्छितात त्यांना कोणाला घ्यायचं, काय करायचं आहे ते मी वेलिंगकर साहेबांनी सांगितले की आपण ठरवा. हा मुद्दा पहिल्यांदा शिवसेनेने 1966 साली मुंबईमध्ये उचलला होता. त्यावेळेला शिवसेना संकुचित, प्रांतीय वगैरे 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 दूषणं दिली गेली. पण आता हा मुद्दा केवळ मुंबई नाही, गोवा नाही, हा जागतिक मुद्दा झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकाने या विषयाकडे नीट समजून घ्यायला पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्या वेळेला देशामध्ये भाषावर प्रांतरचना झाली त्यावेळेला एक एक भाषा म्हणून एक त्यांना प्रांत मिळाला, राज्य मिळाली, त्या राज्याला राजधानी मिळाली, प्रांताला सरकार मिळालं आणि त्या सरकारची जबाबदारी असते तिथल्या भूमिपुत्रांची काळजी घेणं.
कोणीही घरामध्ये सगळं सुख शांती आहे आणि म्हणून मला आता कंटाळा आला मी बाहेर पडतो असं पडत नाही. ज्या वेळेला एखादा माणूस किंवा एखादी व्यक्ती ही घर सोडून दुसऱ्या राज्यात जाते तेव्हा तिथल्या सरकारची ती नालायकी असते की माझ्या राज्यातली माणसं ही दुसऱ्या राज्यात जात आहेत. आणि मग या सगळ्या गोष्टीकडे सगळ्यांनीच एक जबाबदारी उचलून काम केलं तर मला वाटतं हे जे काही स्थलांतराचा मुद्दा आहे तो थांबू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की गोव्यापुरतं बोलताना, कारण मी आज गोव्यात आहे, सरकार आमचं असं असेल की गोव्यातला एकही माणूस केवळ रोजीरोटीसाठी गोवा सोडून बाहेर जाणार नाही. आधी त्यांचं काय बोलणं आहे ते मी समजून घेईन, काय आहे तथ्य किती काय किती हे सगळं बघेन. पण जबरदस्तीने धर्मांतर जर होत असेल तर शिवसेने त्याला कडाडून विरोध केल्याशिवाय राहणार नाही. हे जणू काही तुम्ही माझे प्रचाराचे मुद्देच बोलताय की काय असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून मला असं वाटतं की गोवेकर जनतेला यावेळेला बदल हवा आहे. कारण त्यांना जो बदल अपेक्षित होता तो त्यांच्या आयुष्यात घडलाय असं त्यांना अजिबात वाटत नाही. नहीं, आर्मी की बात आपने कही, आगे मैं क्या कह सकता हूँ, आगे क्या कह सकता हूँ. एक आर्मीचं पण एक त्यांचा स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाला त्यांनी सांगितलं की आम्हाला अशी खंडणी वसूल केल्यासारखे पैसे नकोय. जो भी करना है दिल से करो. As MGP chief met you yesterday. कोण? MGP chief. महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टीचा chief. नवडी कर. आता जसं मी सांगितलं ना, मिले भी होंगे नहीं भी होंगे. सारी बातें कहने की आवश्यकता नहीं होती, कुछ बातें. मुख्यमंत्री स्वतः राज ठाकरे आणि करण जोहर यांनी एकत्र मिळून संपुष्टात आणलं. या संपूर्ण प्रकारावर तुमचं काय मत आहे? मला त्या चर्चेची संपूर्ण माहिती काही मिळाली नाही, पण साधारणतः एक गोष्ट कानावर आली आपण कन्फर्म करू शकता. ते तिघं मिळून एक आता नवीन चित्रपट काढतायत आणि त्याचं नाव काल मला वाटतं नक्की झालंय, ये तो होना ही था.